पूर्ण पहिल्यांदा हा ब्रॅकेट पूर्ण खाली आला, त्यानंतर हा लॉन्चर एक साईडला फेकला गेला आणि नंतर लोक ओरडायला बिडायला इथं कोणीच नव्हते, टोटल सर्वच लोक आतमध्ये दरपले असले आणि कोणीच ओरडले नाही. अचानक हा पूर्ण ब्रॅकेट आहे ना, पूर्ण पहिल्यांदा हा ब्रॅकेट पूर्ण खाली आला, त्यानंतर हा लॉन्चर एक साईडला फेकला गेला आणि नंतर लोक ओरडायला बिडायला इथं कोणीच नव्हते, टोटल सर्वच लोक आतमध्ये दरपले असले आणि कोणीच ओरडले नाही. साईडला वरती इथे मिलरचा म्हणजे ते ब्रॅकेट बनवण्याचा दुसरा काम चालू होता, ते वरती मिलरचा साईडच्या ब्रिजवर काम चालू होतं. नंतर तिथं काही वर्कर लोक होती, 5-10 मिनिटांनंतर ते लोक ओरडा आरडा ओरडा करायला गेले. आम्ही त्यानंतर 5-10 मिनिटात आम्ही इथं गावकरी आम्ही सर्व इथं पोहोचलो आणि त्या साईडलाही आमची ट्रान्सफॉर्म आमची गावाला वीज पुरवठा करणारी लाईन होती ती साईडला पडली असल्यामुळे आम्हालाही लगेच येता आलं नाही. नंतर आम्हाला समजलं काही वेळा नाही का लाईन कट आहे, त्यावेळेस आम्ही येऊन काही थोडी 2-3 लोक इथे साईडला इथे शेतामध्ये पडलेली होती, त्यांना स्थानिक लोकांच्या मदतीने आणि आम्ही सर्वांनी सहकार्य करून त्यांना बाहेर काढले. म्हणजे इथे काम करणारे लोक त्या बाजूला शेतात 2-3 लोक पडले होते आणि ते जिवंत होते, त्यांना बाहेर काढले. थोड्या वेळाने त्यांनी चांगले झाले आणि इथं साईडच्या गाड्यांना बोलून अधिकाऱ्यांना सांगून त्यांच्या गाड्यांना त्यांच्या आत्मने टाकून दिले. त्यांना घरासमोरच हे काम सुरू थोडे असे 200 मीटर 100 मीटर अंतरावर तिथनं रात्रीचे पूर्ण लाईटचा प्रकाश भरपूर असतो, इथे काम चालू असतं त्यामुळे इथं पूर्ण क्लिअर दिसत होतं आणि समोर एवढं जोरात पडल्यामुळे आवाज जोराचा झाला आणि समोरच झाल्यामुळे मला चांगल्या प्रकारे दिसून आलं. त्यानंतर घरामध्ये उठवलं आणि लोकांनाही खूप मोठा जोरात आवाज झाला, लोकही काय झालं पाहण्यासाठी बाहेर निघाले तेव्हा समजलं काही ते असं ब्रिजचं कोसळल्यामुळे अपघात झालेले. पोहोचला तेव्हा इथे हे सगळं असंच पडलेलं होतं जे आता टोटल असंच असं काही क्षणात पत्त्याच्या बंगला पडण्याला जेवढा बिल लागतो त्याच्या कमी वेळात म्हणजे हे पडून गेलं, काही क्षणातच पडून गेलं, 1-5 सेकंदाच्या आता जे पूर्ण खाली पडून गेलं आणि माणसं याच्यामध्ये माणसं मानत असं तर वाटत नाही. रात्रीपासून आम्ही 3 वाजेपर्यंत इथं होतो रात्री, त्यानंतर आम्ही घरी गेलो, नंतर सकाळी बरं झालो पण तोपर्यंत 10-12 बॉडी त्याही बाहेर काढले होत्या आम्ही फक्त. तुम्ही त्याच्यानंतर प्रशासनाला वगैरे कळवलं? ते सर्व ते त्यांचे वर्करही होते, त्यांनी त्यांच्या कंपनीला कळवले त्यामुळे ते माहीत झाले. पोलीस विलीस टोटल लोक त्यांचे अधिकारी लोक तहसीलदार काही तलाठी लोक हे टोटल आलेले होते इथं. आम्ही 2 वाजे 10-12 बॉडी रात्रीपर्यंत काढल्या होत्या आणि रात्रीनंतर मग परत किती काढले त्यानंतर काही मला माहीत नाही. आम्ही सकाळी आम्ही असं आतापर्यंत काय 18-19 लोक ते आता काढलेले म्हणजे बोलतात आणि 3 लोक काढले होते जिवंत आहेत, बाकी 1 लोक त्यांचा इथे एक माणूस होता आणि 4 लोक त्यांचे जिवंत राहिलेले होते. तेही शिरेशेत मग आता पुढे नेऊन त्यांचं काय झालेलं ते काही कल्पना नाही त्यांची हॉस्पिटलमध्ये काय झालं.